माझे नाव मयूर नांदे आहे. माझे ग्रॅज्युएशन हे BCA गोंडा युनिव्हर्सिटी गडचिरोली येथून झाले आहे. मी त्याच्यानंतर जॉब शोधत होतो. मला IT फील्डमध्ये जॉब करायचा होता, परंतु मला जॉब मिळत नव्हता. नंतर मला माझ्या एका मित्राने इव्हिजनबद्दल सांगितले. त्याच्यानंतर मी इव्हिजनमध्ये इन्क्वायरी करून फास्ट ट्रॅक बॅचमध्ये ॲडमिशन केले आणि मला एका महिन्यामध्ये 3 कंपनीचे ऑफर लेटर मिळाले आणि मी सध्या इन्फोटेक या कंपनीचा ऑफर ॲक्सेप्ट केला असून मला हा CTC 3.18चा मिळाला आहे. थँक्यू इव्हिजन. Thank you, Evision. Join Evision, join job.